भगीवन क्रुसाचे कुरवे निवार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. आमेन. कम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमया शास्त्री आम तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशे फळ जेजू Bagaimana Maria dewaci आपले सुमजे सकन नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमया शास्त्री आम तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशे फळ जेजू आणि देवसो पूत मुनीस सालो नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमया शास्त्री आम तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती देवाचे माई आम्हापासोत विनंती कर माग्या हे सम्या बडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्य त्याच्या कष्ट आणि कृष्ण जीवन गुणाच्या आनंदात आम्ही पाहू तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वर आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्यामरी पाहता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या बडव्या मुझे रखल्या सगळ्यांच्या देवी माका दिला तुझे तब्येत मुझे मोठं जोडाय माका राख संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ बडव्या भाग्यवंती मिंगेली आमच्या जंसराच्या पटपणाच्या रमी पासांची आणि पंखा आधार तुम्ही देवता का फरमा दे म्हणून आम्ही लालेन मागता आणि तू ये सर्गींच्या पोलींच्या कुवारा आत्मे विभाडून संसारावर विस्तारल्या सैताना आणि त्याच्या हेराकोट्या पदवी आमेन. शासनाचा विषय दितांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश समाधान यांचे विषय घेऊन आमेन. सत्मानता देवाक सर्व पदुदार बापा स्वर्ग आणि पृथ्वी विचार असणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याचे एकलाच पुता आमच्या सम्या जो पवित्र आत्म्यावर बिन गर्भीन संभवलो अंकुर मरियताम जन्मला कालतने क्रिस्तसले तका कुरसार जडलो तोमेलांतकाने केकलो तोमेल्यामध्ये देवलो क्रिस्तले सामल्यान्तलो जीवन सरगार सडलो सर्व पदवेदार देवबापाच्या बसला तैंतान जीवन सत्मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचे एकतार पत्काचे भक्तांचे जीवन ससण्याचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कयो तुझी कुशी जशी सरगार जाता तशी या संसारान जाव नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या मुखारसाच्या पहिले एक टेस्टमनी असा आम्ही ऐकूया आणि त्या टेस्टमनी मुखांतर आम्ही आमच्या सम्याक धन्यदेवाक त्या सर्व पददाराक आम्ही अर्घा देऊया. नाव गीता हांव एक कामाच्या सुज्ञेर असले आनी ब्रदरा लागीं म्हजे बसत विनंती केले. ब्रदरान म्हाका मागणे करून देवाचे उतर दिले. हे देवाच्या उतराद्वारी आनी हे मागणे द्वारी
म्हाका एक बरें एक काम फावो जाला, त्या खातीर हांव म्हज्या धन्य देवाकानी हे मागणें केल्या. हे ब्रदराक आनी तांच्या ग्रुपाक हांव काळजांत नर्गां दिता. थँक्यू जेसू, थँक्यू ब्रदर. प्रेज द लॉर्ड. आम्ही सगळे आमचे माईक अनम्यूट करूया. आमचे मागणे ऐकतलो आमचो देव, आमच्या मागण्याक जाप दितलो आमचो देव, आमच्या मागण्याक हर एक घडये कान दितलो तो आमचो देव. त्या आमच्या देवा आमचे माईक अनम्यूट करूया. सगळे आमचे माईक अनम्यूट करूया. सांगा त्या मिळून त्या सोम्याची आम्ही स्तुती करूया. हालेलुया, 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 हालेलुया. रिया शिराला बरादी बरा शिरा बरादी गिरे बरादी बरा शिराला बरा बरा बरा. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 जे पवित्र अमोल रंगाची आजच्या दिवसा या घडी या सकाळची वेळ या इतरच्या दिवसा मागून घेतात सोम्या या सगळ्या जमतीचे आमच्या जीविताचे आमच्या पटल्या जीविताचे आत्ता जीवित मुक्ल्या जीविताचे मागून घेतात सोम्या मोकळ सोम्या तुझ्या अमोल रक्त नमका हरियकला दोन्ही तळकर कवर कर सुटकाला बाय हरियका बनपसता हरियका अहंकाराचा हरियका सांगतेता सुटकाला बाय दैवी कृपा दैवी सकत आमचे देवन येऊ आज या घडी तुझ्या पवित्र बळवंत सकत बळवंत कृपा आमचे देवन येऊ ये पवित्र जेजूच्या नामान आमचे देवन ये पवित्र आम खानायक शांतीच्या समाधानाच्या मगाच्या हर एक स्पिरिटान बहु मगा पवित्र आत्म्या तुझ्या मगाच्या स्पिरिटान तुझ्या शांतीच्या स्पिरिटान तुझ्या समाधानाच्या स्पिरिटान तुझ्या जाणवायच्या स्पिरिटान आमकां तुझे सुटकेचे सकट आमचे देवन ये पवित्र जेजूच्या नामान मागता जेजूच्या नामान मागता पवित्र जेजून सांगला मुझे नाव किती मगल्या तुमका दिता पवित्र जेजूच्या नामान तुका आम्ही उलो मारता आज या बुध आईच्या या आयतरच्या दिसा यो आयतरचो दीस चलून वरून आमकां तुझी कृपा जाय ये पवित्र आज या आयतरच्या दिसा आमच्या मुखार येऊच्या आमच्या विरोध येऊच्या हर एक अस्कत करायचे सत्य विरोध झुजोंक आमकां तुझी ससाय जाय तुझी कृपा जाय ये पवित्र अनॉइंट कर आमकां अनॉइंट कर पवित्र स्पर्श कर पवित्र आमची काळजा मना स्पर्श कर पवित्र आमची काळजा मना तुझ्या कंट्रोलाखाल घे तुझ्या नियंत्रणाखाल घे आमचे सगळे जीवित तुझ्या नियंत्रणाखाल घे आमची चिंतना तुझ्या नियंत्रणाखाल घे पवित्र आमचे इमोशन्स तुझ्या नियंत्रणाखाल घे पवित्र जे इमोशन्स आमच्या काळजात असतात जे तुझे ताव नाही झाले सैतानान आमच्या काळजान घाले सैतानान आमचे ते घाले हर एक वाईट इमोशन्स हर एक नेगेटिव्ह इमोशन्स जेजूच्या बहु पवित्र आणि बहु फळवंत नावान या सगळी आमकां सोडणं सोदी जेजूच्या बहु पवित्र नावान आज विशेषान आमचे राज करता आमच्या कुडीचे राज करता ते हर एक तऱ्हेची अस्कत काय या सगळे सोडणं सोदी 1 कोरिंथियन्स 3:16 आमची कूड देवाचे मंदिर मुझी कूड देवाचे मंदिर देवाचो आत्मा मुझे थंय जियेता 2 कोरिंथियन्स 3:17 देवाचो आत्मा असा थंयसर स्वतंत्र असा आज या पुढे हर एका तऱ्हेच्या पिढेतात हर एक तऱ्हेच्या एडिक्शन येतात हर एक तऱ्हेच्या अस्कत येतात हर एक तऱ्हेच्या अनकराच्या सत्य येतात हर एक तऱ्हेच्या आळसा येतात हर एका ड्राय स्पिरिट येतात सुटका जेजूच्या नावात जेजूच्या नावात जेजूच्या नावात जेजूच्या नावात या लैर केतले जण या गडिये मागून असतात पवित्र आत्म्याची कृपा त्यांच्या जीवितांत वाळून येऊ दे या लैर हर एकल्या पवित्र
आत्म्याचा अभिषेक जाऊ दे या आयतरच्या दिवसा, या आयतरच्या दिवसा, या सकाळच्या वेळा हर एकले पवित्र आत्म्याच्या कृपेन बरं दे, पवित्र आत्म्याच्या कृपेन भळवंत जाऊ दे, पवित्र आत्म्याच्या कृपेन भळवंत जाऊ दे. हालेलुया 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 हालेलुया. मरियम आमच्यापासून विनंती करा, सर संता भक्तांना अंश पडून आमच्यापासून विनंती करा, या जमतेपासून विनंती करा, या हर एकल्यापासून विनंती करा. हालेलुया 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 पदवी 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 रिया शियाराला बरा दिबरा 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 दिबरा. आमची जीभ पवित्रतेच्या खांटला काल येऊ दे, जलच्या अंमल रक्ताने तळ झाले जाऊ दे. पवित्र आमची आमची जीभ तुझ्या कृष्णप्रमाणे, तुझ्या महिमेपासून, देवाच्या महिमेपासून जेजूच्या नामान मोल्ड कर, स्पर्श कर. शियाराला बरा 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 दिबरा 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 दिबरा. जेजूच्या नवान मागता आज पवित्र जेजूच्या नवान मागता आज जाऊन पुरो आमच्या जिभे दावून आम्ही किती वाईट उलेला, नेगेटिव्ह उलेला आज जाऊन पुरो हर एक त्याचे इफेक्ट जेजूच्या नावान आज या घडी कॅन्सल जाऊ दे, कॅन्सल जाऊ दे. हर एक नेगेटिव्ह जाऊन पुरो बावटता विरोध उलेला आज हर एक नेगेटिव्ह उलणे जेजूच्या नावान कॅन्सल जाऊ दे, कॅन्सल जाऊ दे. रिया शियाराला बरा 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 दिबरा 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 दिबरा. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचेच हातेर सुफळ जाऊचे ना, तुझे विरोध वापरून केले कंचेच हातेर सुफळ जाऊचे ना. आज पवित्र आत्म्या मुझे विरोध वापरून केले हर एक हातेर निर्फळ जाऊ दे, निष्क्रिय जाऊ दे जेजूच्या नावात. आज मुझ्या कुटुंबा विरोध वापरून केले हर एक हातेर देवसरात मुझ्या कुटुंबा विरोध तयार केले हर एक तरचे हातेर जेजूच्या नावान निर्फळ जाऊ दे आणि निष्क्रिय जाऊ दे जेजूच्या पवित्र नावान. आज आज देवसरात मुझ्या भुरग्याचे विरोध, मुझ्या गवा विरोध, मुझ्या पाहिले विरोध हर केले हर एक योजन हर एक हातेरा जेजूच्या बहु पवित्र बहु बळवंत नावान निष्क्रिय जाऊ देत, निर्फळ जाऊ दे जेजूच्या नावान. हालेलुया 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 हालेलुया. देवाचे उत्तर मात्र फळ देतले, देवाचे उत्तर मात्र देवाच्या तोंडातून बैसरले. आज ते फळ देण्यासाठी येणं देवाचे उत्तर सांगता. आज हिब्रू 4:12 जीवे उदक जीवे उत्तर निष्क्रिय नतले क्रियात्मक उत्तर आज हर एकल्याचे जीवितान फळ देऊन दे. 30 वर्षान 40 वर्षान 50 वर्षान 60 वर्षान 70 वर्षान 80 वर्षान 100 वर्षांनी आज देवाचे उत्तर हर एकल्याचे जीवितान फळ देऊन दे, फळ देऊन दे, फळ देऊन दे. देवाचे उत्तर रिपीट करता करता निरंतर सांगताना आज देवाच्या उत्तराचे सकत हर एकल्याचे जीवितान काम करू दे, काम करू दे, काम करू दे. आयझाया 45:2-3 हाऊस तुमच्या मुखल्यान वेतलो आणि पर्वत समतल करतलो, अवकाशाचे दाराची पूड करतलो, लंगडाचे आडंबे मडवडितलो. आज आमच्या जीवितात असले हर एक पर्वत, हर एक आडंबे, हर एक तराचे दरवटे मोडून नसली, निर्फळ जाऊन नसली, हर एक जेरिकोची वणत कसलो नसली जेजूच्या नावात. हालेलुया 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 हालेलुया. यशयाला बराबर दिबरा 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 दिबरा. हालेलुया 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 हालेलुया. कोणा थायरॉइडचा जेजूच्या नावान थायरॉइड कम्प्लीटली गुण जाऊ दे याच घडीये जेजूच्या नावान, जेजूच्या नावान सगळं रिपोर्ट नॉर्मल येऊ दे जेजूच्या पवित्र नावान. हालेलुया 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 हालेलुया. एका पायाक बोल ना, एका पायात अस्कतसा जेजूच्या नावान त्या पायाक बोल येऊ दे, बोल येऊ दे जेजूच्या नावान.
पाठीच्या कणाची दुःख याच घडी जेजूच्या अमोलेक रक्तानं आज ते पाठीच्या कणाची दुःख मयक जाऊ दे. या घडी जेजूच्या नावानं पाठीच्या कणाचे दुःख कम्प्लिटली गुड जाऊ दे. हालेलुया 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 हालेलुया. ऑटिझम स्पिरिट याच घडी भुरग्याक संड सदी हालेलुया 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 हालेलुया. रियाशराला बरा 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 हालेलुया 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 हालेलुया. Thank you Jesus. Thank you Jesus. Thank you Jesus. Hallelujah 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 hallelujah. Hallelujah. Ria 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 ria. Jesus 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 Jesus. Hallelujah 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 hallelujah. Hallelujah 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 hallelujah. Ria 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 ria. Hallelujah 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 hallelujah. Ria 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 ria. Thank you Jesus. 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 इकडे बोल शांत रवी. दोन्ही हात आमच्या खालसाचे दवरया. डोळे आमचे दंप्या. पवित्र आत्म्याचे सकत अनुभव करूया. पवित्र आत्म्याचे सकत अनुभव करूया. Jesus. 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 आज या सकाळच्या वेळा त्या आयतरच्या दिसा त्या समयाचो अनुभव कमी करूया. जेजूचो अनुभव कमी करूया. अनुभव करूया त्याचो. First Kings chapter 18:21. एलियान सगळे फर्जे मुखार येऊन म्हळे, आणि कितलो काळ तुम्ही दोन्हीनी पाय दवरून रावतल्यात. सर्वेस्पर देव तर तासो पटलाव करा, बाल देव तर असो पटलाव करा. आणि कितलो काळ तुम्ही दोन्हीने पाय दवरतल्यात. जेजू म्हणालो, एका साकरान दोघा धन्याची सेवा करूंक जायना. एकल्यान दोन्ही पाय दवरूंक जायना. आज आमचो भवाट कैसर आसा. इल्लोसो देवाच्या सत्तेचेर, देवाच्या जाणवायेचेर, इल्लोसो म्हज्या जाणवायेचेर, इल्लोसो जावं पुरो अधिकाऱ्यांचेर आमचो भवाट कैसर लिपोन आसा. आज देवाचे उतर आमकां उलो दिता. आमचो कंप्लीट भवाट, कंप्लीट
90% नाही, 98% नाही, 100% भवाड त्या सोम्याचे दौर, त्या सोम्याचे 100% भवाड. हर एक मुझी मेटा ताच्या उत्तराप्रमाणे, ताच्या कुशेप्रमाणे हांवें दवरूं आज कृपा मागूंक जाय. आज देवाचे उतर म्हणटा जोब 19:25, हांव जाणा म्हजो सदवणदार जिवंत आसा, तो सदांच जियेता, सदांच जियेता. म्हजो सदवणदार, तुजो सदवणदार हर एक घडये तो जियेता मात्र न्ही, तुज्या हर एका उतराक खाण दिता, तुज्या हर एका रडण्यात तो तुजे सांगता, तुका बुजोवंक आसा. तो तुजो सांगातच सोडनात आसलो, तुजो इश्ट. आज त्या सोम्याचेर जॉन 14:1 तुम्ही कळवळची न्ही, देवाचेर विश्वास दवरा, मुजेरय विश्वास दवरा. ते सोड जॉन 14:27 तुम्ही खंत काडची सोडून सोडा, तुम्ही भियेवचेय नाका. खंत काडची सोडून सोडा, तुम्ही भियेवचेय नाका, भियेवचे नाका, खंत काडची नाका. कित्याक जे कितें म्हजे तावन जायना ते सगळें ताका साध्य आसा. लूक 1:37 कित्याक देवाक असाध्य म्हणलें कितेंच ना, देवाक असाध्य म्हणलें कितेंच ना. मॅथ्यू 19:26 मनशाक ते असाध्य पळय, पूण देवाक सर्व संगती साध्य, देवाक सर्व संगती साध्य. आज सर्व संगती साध्य असल्या त्या देवाच्या हातान आमचे जीवित समर्पण दे. सांगा त्यामुळे उतर 3 पटी घट्ट तळ्यान आम्ही क्लेम करूया. आयजाया 43:1 तर आता जाकोबा तुका रचलो सर्वेस्पर अशें म्हणटा, इस्रायला तुका आकारलो सर्वेस्पर अशें सांगता, भियेनाका कित्याक हांवें तुका सोडयला, हांवें तुका तुज्या नांवान आपयला. आयजाया 43:1 तर आता जाकोबा तुका रचलेलो सर्वेस्पर अशें म्हणटा, सर्वेस्परा तुका आकारलेलो सर्वेस्पर अशें सांगता, भियेनाका कित्याक हांवें तुका सोडयला, हांवें तुका तुज्या नांवान आपयला. आयजाया 43:1 जाकोबा तुका रचलेलो सर्वेस्पर अशें म्हणटा, इस्रायला तुका आकारलेलो सर्वेस्पर अशें सांगता, भियेनाका कित्याक हांवें तुका सोडयला, हांवें तुका तुज्या नांवान आपयला. नमान मरिये कृपेन भरले तुझे सुबह आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवान मरिया देवाचे समर्पण दिल्या. आज कितले जण डिप्रेशन आसात, लोनलीनेस फील करना आसात, कितले जण तांचे मोग करतले कोणी ना चिंतून आसात. आज सांगातपणा खातीर आज बायल्यान मोगाक लाल येवन आसात, सांगातपणाक लाल येवन आसात. आज जीवच नाका म्हणल्यार सिच्युएशन राहिला, एकदम निराशपणात आसात, उदासपणात आसात. सोम्याच्या हातान तांचे जिवीत समर्पण दिवया. आमचो सोमी हर एकल्यांचो मोग करता तो आज परिपूर्ण मोगान तांचे काळीज बरो दी. कितले जाण आज सुसायड करचे म्हणजे सुसायडल टेंडन्सी आसात, विशेष तांकां सोम्याच्या समर्पण दिवया. सगळे देवसरान तांच्या जिवितान घाल्ल्यो येवजण्यो जेजूच्या नांवान
निर्फळ जाऊन दे. सांगा तर म्हणे होतं 3 पटी क्लेम करूया. Isaiah 43:1 तर आता Isaiah जाकोबा 43:1 सर्वेस पुरोशे म्हणता इस्रायेला तुका काढलो सर्वेस पुरोशे सांगता भियनका कित्याक हांवें तुका सोडयला हांवें तुका तुझ्या नावाना पयला. Isaiah 43:1 आता जाकोबा तुका रचलेलो सर्वेस पुरोशे म्हणता इस्रायेला तुका काढलेलो सर्वेस पुरोशे सांगता भियनका हांवें तुका सोडयला तुका तुझ्या नावाना पयला. Isaiah 43:1 तर आता जाकोबा तुका रचलेलो सर्वेस पुरोशे म्हणता इस्रायेला तुका काढलेलो सर्वेस पुरोशे सांगता भियनका कित्याक हांवें तुका सोडयला हांवें तुका तुझ्या नावाना पयला. नमान मरिये कुरपेन भरले सुमी तुझे सुवे आसा स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. Vagante Maria Dava समर्पण दिवन मागया. आज कितले जाणा आज कितली भुरगीं विंगड एडिक्शना संपडल्या. आज कितली भुरगीं अनिष्कळपणाच्या पदकाक वळख झाल्या. लैंगिक पदकाची गुलामपणांत आसात. अनैतिक संबंध जोडून आसात. कितली काजारी जोड्यामध्ये अनैतिक संबंध जावंक काजरा भायलो संबंध गौ या भायल आज जावंक पुरो काजरा भायल संबंध जोडून आसात. विशेष जाणां सोम्याच्या हातान भेटून दिवया. आज तांचे मन परिवर्तन जावचे पसत सोम्याचे स्पर्श तांकां मेळचे पसत. ह्या हर एका वाईट हातान भायर येवन तो पवित्र तांकां कृपा लाभोवन दी म्हणून मागया. सांगाता म्हणून 3 पटी क्लेम करूया. Isaiah 43:1 तर आता जाकोबा तुका रचलो सर्वेस पुरोशे म्हणता इस्रायेला तुका काढलो सर्वेस पुरोशे सांगता भियनका कित्याक हांवें तुका सोडयला हांवें तुका तुझ्या नावाना पयला. Isaiah 43:1 तर आता जाकोबा रचलेलो सर्वेस पुरोशे म्हणता इस्रायेला तुका काढलेलो सर्वेस पुरोशे सांगता भियनका कित्याक हांवें तुका तुझ्या नावाना पयला. Isaiah 43:1 तर आता जाकोबा तुका रचलेलो सर्वेस पुरोशे म्हणता इस्रायेला तुका काढलेलो सर्वेस पुरोशे सांगता भियनका हांवें तुका सोडयला हांवें तुका तुझ्या नावाना पयला. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवे आसा स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. समर्पण दिवन मागया. कितले जाणां काम नासतना कष्ट आसात. कितले जाणांक काम नासतना निराश जाल्यात. विजा जावंक पुरो विजाक अप्लाय करते आसात या काही कामाक ट्राय करना आसात. कितेंच आन्सर मेळतात ना. जावंक पुरो 4-5 महिने जाले काम नासतना जावंक पुरो 3rd टाइम जालो काही सरी आन्सर मेळतात ना. निराशपणांत आसात. आज देवाचे उतर म्हणता तू मुजस आज देवाचे उतर म्हणता Psalm 138:8 सर्वेस्पोर मुझे खातीर सगळे करतलो. सगळे म्हळ्यार एव्हरीथिंग सगळे कितेंच ताका जायना म्हणून सगळे तो करूंक शकता आणि तो करता. आज ताका घट्ट धरूंक शिकया. त्या समयात घट्ट धरूंक शिकया. देवाचे उतर म्हणता जेजू लागीं कितले जण आयले. तोंटे खुड्डे मने आर मारले. कोणूच निराश जावनो सोना. 12 वर्सां निराशपणान जियेली रक्तस्रावाची स्त्री सगळे तिने होगदान घेतले. जेजू लागी ती आयली. ती निराश जावंक ना.
तिका सोम्या निराश जावंक सोडूना. सोम्या लागीं भावार्थान आयिल्ली खडस लजेक पडनात, खंडीत पडनात. कित्याक आमचो सोमी विश्वासी. 2 Thessalonians 3:3 सोमी सदांच विश्वासी. आम्ही क्लेम करूया, मुजो सोमी सदांच विश्वासी. ताणे करता म्हणला तो करता, ताणे दिता म्हणला तो दिता. 101% तो प्रोव्हाइड करता. आमचे जिबीत सोम्याच्या समर्पण देऊन विशेषान कामनातल्या विसाचे समस्ये, फायनान्शियल प्रॉब्लेम्स हर एक सोम्याच्या समर्पण देऊन सांगत आम्हाला दिनपटी क्लेम करूया. Isaiah 43:1 Isaiah 43:1 नमान मरिये कृपेन भरले समधियो सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या अकरेच्या कणान जाता जाल्यार आमी दिमगेर पडया. दोन्ही हातांची वयर बारया, दोळे आमचे दंप्या, आमचे कुटुंब सोम्याच्या तान भेटान देऊया. हर एका पिढेस्तान सोम्याच्या तान समर्पण देऊया. विंगड पिढेन कष्ट नसात, पिढा गुण जायना. कॅन्सर, टीबी आणि विंगड तराची पिढा आयसीयूत आसात, सिरियस आसात. डेंग्यू जाला, टायफॉइड जाला. सगळे पिढेस्तान सोम्याच्या तान समर्पण देऊया आणि मागया गुण करूंक शकतल्या, गुण करच्या वय जाल्ल्या सोम्या तुझो गुण करचो आज विस्ताराय. गुण कर या हर एका तुझ्या भुरग्याक, हर एका या पिढेस्तान तुझे स्पर्श या घडे म्हणू दे. कितल्या जणांनी आमचे मागोंक सांगला विंगड गरजां पासून हर एकल्यांक सोम्याच्या समर्पण दिव्या. आज कुडीची पिढा तसेच आंतरिक पिढा, आज आत्मिक पिढा, काळजान घाय आसात, हर एक सोम्याच्या समर्पण दिव्या. आज मागया विंगड तराच्या पिढ्या संपडल्या हर एकल्यांक सोम्याचे स्पर्श म्हणून दे. तसेच कितल्या आमचे मागोंक सांगला आमच्या मागण्याची गरज आसा. रस्त्यार वाऱ्यार उदकार पॉइंट करता भुरग्यां पासून मागोंक सांगला आमच्या या सगळ्या जमती पासून मागया. मोगाशनो आज सांजे इंडियाचो टाइम 9:30 तावन 10:30 1 घंटो आम्ही सोमार तावन म्हणून सांगले. आज जावन सांजेर 9:30 तावन 10:30 1 घंटो आज आयतार, आज सक्रमेंता मुखार आम्ही विशेष तरान येसू उतर Isaiah 43:1 क्लेम कर माग्या विशेष तरान आमकां आंतरिक पिडेतान सुटका मेळ, आंतरिक भयांतान सुटका मेळचे पासून विशेष तरान. आणि कितले जाणां विंगड समस्यांत अडचणीन संपडल्यान भायर येवंक जाता हर एकल्यांच्या गरजा पासून विशेष तरान आम्ही माग्या झूमाचेर. तुमकां कोणा झूमाचे लिंक ना तुम्ही आमकां मेसेज धाडा. 9900332411 या नंबराचेर मेसेज धाडा. आमी तुमकां लिंक धाडटा, तुम्ही झूमान जॉईन जाया. मी सांगता म्हणून माग्या हर एकल्यांक सोम्याचे स्पर्श म्हणून दी, हर एकल्यांक सुटका लाभ दी जेजूच्या नांवान. जेजू या संवसाराक आयिल्लो आम्ही पिडेस्त असं जाय म्हणून नाही, आम्ही आंतरिक गयांतच मरो जाय म्हणून नाही, आम्ही सुटका जोडून घे जाय म्हणून स्वामी या संवसाराक कयलो. देवाचे उतर म्हणता जुआंच्या पत्रान देवाचे उतर म्हणता
देवसराची कामा नास खर्च खातीर आमच्या जिवितान देवसरान घाल्ली हर एक तराचे फळां नास करचे खातीर देवाचो पूत आयलो. देवाचो पूत आयलो नास करचे खातीर हर एक ती फळां जी सोम्यान आमच्या जिवितांत लावनात आमी मागया विशेष तरान हर एक आंतरीक गयांत आमी सुरखा जोडगे जाय आणि आत्मीक तरान आमी वाडा जाय. मागाच्यानो सगळ्या या जोमतीच्या इरात्यापासून आणि हर एकल्याचे आलेनी कितले जण आसात हर एकल्याच्या गरजांपासून मागया विशेष तरान आज संजेर विशेष तरान याले तुम्ही जावंक पुरो युट्यूबाचेर कितल्यानी पिटिशन केल्यात या झूमाचेर कितल्यानी पिटिशन तुमच्या हर एकल्याच्या पिटिशनापासून विशेष तरान आज संजेर आमी मागता तुम्ही या आम्ही झूमाचेर सांगाता म्हणून मागया हे उतर सांगाता म्हणून 3 पटी घट्ट तरान क्लेम करया. आयझाया 43:1 तर आता जाकोबा तुका रचलेलो सर्वेश्वर म्हणटा इस्रायला तुका जाल्लो सर्वेश्वर म्हणटा सेनाका कित्याक हांवें तुका सोडयला हांवें तुका तुज्या नांवान आपयला तूं मोझेस आयझाया 43:1 तुका रचलेलो सर्वेश्वर म्हणटा इस्रायला तुका आकारलेलो सर्वेश्वर येनाका कित्याक हांवें तुका सोडयला तुका तुझ्या नावानं पहिला तू मोझेस आयझाया 43:1 तर आता जाकोबा तुका सर्वेश्वर म्हणटा इस्रायला तुका आकारलो सर्वेश्वर येनाका कित्याक हांवें तुका सोडयला तुझ्या नावानं पहिला तू मोझेस. नमान मरिये कृपेन भरले सुमित्रिय सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Hallelujah, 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 तुझे उत्तर सांगता देवसराची कामा नाश करून मनशा पोतायलो देवसराची कामा नाश करून देवाचो पूत आयलो देवसराची कामा देवसराची कामा निर्फळ करूंक देवाचो पूत आयलो. आज आमच्या जिवितान देवसरान केंची मांडावळ घाल्या. आज देवसरान आमच्या जिवितांत कसली कामा करते असा आज अंधकाराची सकत आमच्या जिवितान राज करते असा आज विशेष मागता ते सगळे निष्क्रिय जाऊन याले कितले जण मागून असतात या मागण्या उपरांत कितले जण या युट्यूबाचे जॉईन जाऊन मागतात विशेष सोम्या त्या हर एकल्यांक तू आयचे दिसा आशीर्वादित कर. आयचे दिसा तुझ्या मगांवर आयचे दिसा जाणू आयनसले आज काम करून येताना काम करून करपाला बाई आज हर एका घडये तांकां राखणे सोबत ज्या अमल रक्ता दैविक प्रोटेक्शन तांकां फावो कर. मरियमाच्या बळवंत मध्यस्थीकेच्या मजतीन सर सदाभक्त आंगोळच्या मध्यस्थीकेच्या मजतीन जेजूच्या पवित्र नावान मागता. आमेन आमेन आमेन. उगदास दवर ये बहु दयाळी अवतारी मरिये तुझ्या आश्रयात दवरलो तुझा आधार मागलो तुझी मध्यस्थी सोदलो कोण पुणी कुमक सांगितलो कधी सायकोंक ना हे पत्तेने धेटकान घेऊन तुझ्याकडे येता त्या उपवारी मुझे माई तुझ्याकडे येता पातकी आणि खंतीश तुझे मुखार रावता मुनी सल्ल्या देवपुताचे माई मुझे मागणी तिरस्कार करू नका कोण तुझे काकुळतीन मुझे मागणी ऐक आणि हांव मागता ते म्हाका दी. आमेन आमेन आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित्रिय सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. प्रेज द लॉर्ड. मगाच्यानो या मागण्याचे लिंक ऍटलिस्ट 5 जणांक तुम्ही धाडा. ऍटलिस्ट 5 जणांक तुमच्या ग्रुपान घाला तुमचे सोशल मीडिया असा घाला हेरांक या मागण्याविषयी सांगा. धाडच्या पहिले एक नामान मरिये तांचे पासून भेटोन आणि तांचे पासून मागा. देव तुमकां हर एकला आयचो दीस आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरो दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू.